Hello everybody. Laws of motion standard 9 science and technology. Today we are going to learn law of conservation of momentum. Law of conservation of momentum याला मराठीमध्ये संवेग अक्षयतेचा नियम असं म्हटल्या जाते. During a collision, this law states that total momentum of an isolated system remain constant. Momentum is therefore said to be conserved over a time, that is, momentum is neither created nor destroyed, only transfer from one form to another form. म्हणजेच आपण या ठिकाणी पाहतो की लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटममध्ये ऊर्जा अक्षयतेच्या नियमामध्ये पाहतो की सपोज एन ऑब्जेक्ट ए हॅज मास m1 अँड इट्स इनिशियल व्हेलॉसिटी इज u1. एन ऑब्जेक्ट बी हॅज मास m2 अँड इनिशियल व्हेलॉसिटी u2. समजा ए या वस्तूचं वस्तुमान m1 आहे आणि त्याची सुरुवातीची इनिशियल व्हेलॉसिटी u1 आहे आणि बी जे वस्तू आहे तिचं वस्तुमान m2 आहे आणि त्याची इनिशियल व्हेलॉसिटी u2 आहे. ओके, हे लक्षात आलं असेल आपल्या. त्यानंतर अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला फॉर मोमेंटम द इनिशियल मोमेंटम ऑफ ए इज m1 u1. काय होईल मग त्याचं इनिशियल मोमेंटम m1 u1 अँड दॅट ऑफ बी. बीचं कसं होईल m2 u2. हे लक्षात आलं आपल्या. इनिशियल momentum of A is m1 u1 and B is m2 u2. Okay, suppose these two object collide. समजा या दोन वस्तूची काय झाली, कोलाइड झाली, टक्कर झाली. लेट द फोर्स ऑन A ड्यू टू बी f1. म्हणजे यावरून A चा फोर्स B वर जो आहे त्याचं काय म्हणू आपण त्याला f1. This force will cause acceleration in A and its velocity become v1. म्हणजे याचा जे परिणाम आहे या फोर्सचा f1चा जो परिणाम आहे तो कशा होईल, ए वर होईल. म्हणजे वस्तू बी वर जो फोर्स आला ए मुळे त्याचा परिणाम कोणावर होईल, ए वर होईल आणि त्याची व्हेलॉसिटी विल बिकम v1. ओके, देअरफॉर मोमेंटम ऑफ ए आफ्टर कोलिजन is equal to m1 v1. ओके, अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. न्यूटनच्या गतीच्या तिसऱ्या नियमानुसार आपण काय बघतो, ए अल्सो एक्झर्ट. म्हणजे न्यूटनचा तिसरा नियम काय आहे, टू एव्हरी ॲक्शन देअर इज ऑलवेज अँड इक्वल अपोजिट रिॲक्शन. क्रिया प्रतिक्रिया बल म्हणतो आपण. तर ए अल्सो एक्झर्ट अँड इक्वल फोर्स ऑन बी. म्हणजे ए सुद्धा काय करणार, तेवढंच बल जो आहे ते बी वर येणार, बट इन द अपोजिट डायरेक्शन. पण त्याची दिशा उलट राहणार आहे. दिस विल कॉज ए चेंज इन मोमेंटम ऑफ बी. इट्स व्हेलॉसिटी आफ्टर कोलिजन इज, म्हणजे टक्करीनंतर त्याची व्हेलॉसिटी काय होणार, v2 होणार. द मोमेंटम ऑफ बी आफ्टर कोलिजन इज इक्वल टू m2 v2. बिफोर कोलिजन आपण पाहिलं, एचं आफ्टर कोलिजन पाहिलं होतं m1 v1 मोमेंटम. इथे मोमेंटम ऑफ बी आफ्टर कोलिजन इज m2 v2. इफ f2 इज द फोर्स दॅट ॲक्ट ऑन ऑब्जेक्ट बी, f2 इज इक्वल टू मायनस f1. ओके, हे आपल्या लक्षात आलं असेल. त्यानंतर आपण या ठिकाणी बघतो आहे की देअरफॉर m2 a2 इज इक्वल टू मायनस m1 म्हणजेच काय झालं, हे f इज इक्वल टू m. आपल्याला फोर्स म्हणजे मास इंटू ॲक्सेलरेशन. आणि त्या ठिकाणी आपण हे एक्सप्रेशन पाहतो की a इज इक्वल टू v मायनस u अपॉन टी. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहिलं होतं शेवटी m2 v2 प्लस m1 v1 इज इक्वल टू m1 u1 प्लस m2 u2. म्हणजे the magnitude of total momentum is equal to the magnitude of total initial momentum. म्हणजे magnitude of total final momentum is equal to the magnitude of total initial moment. लक्षात आलं हे फायनल मोमेंटम काय, m2 v2 प्लस m1 v1 इज इक्वल टू m1 u1 प्लस m2 u2. हे काय आहे, इनिशियल मोमेंटम. म्हणजे दस इफ नो एक्सटर्नल फोर्स इज ॲक्टिंग ऑन टू ऑब्जेक्ट. काय म्हटलं इथं, if no external force is acting on two objects, then their total initial momentum is equal to their final momentum. हे लक्षात घ्या इथे की जर एक्सटर्नल फोर्स जर ह्या दोनही वस्तूवर, दोनही ज्यांची टक्कर होणार होती, दोन कार समजू आपण, एक कार मोटरसायकल पकडू, की जर एक्सटर्नल फोर्स जर यांच्यावर ॲक्टिंग नसेल, देअर टोटल इनिशियल मोमेंटम इज इक्वल टू देअर टोटल final momentum. This statement is true for any number of
ऑब्जेक्ट हे आपण या ठिकाणी पाहिलं आहे. त्यानंतर आपण बघतो आहे की व्हेन नो एक्सटर्नल फोर्स ऍक्ट ऑन टू interacting object, their total momentum remain constant, it does not change. This is a corollary to Newton's third law of motion. आपण पाहतो न्यूटनच्या तिसऱ्या नियमानुसार आपण मोमेंटमचं या ठिकाणी ऑब्झर्वेशन पाहतोय का द मोमेंटम इज अनचेंज आफ्टर द कोलिजन. जे त्याचा जो संवेग असतो तो टकरेनंतर कोलिजन नंतर काय राहतो, अनचेंज राहतो. द मोमेंटम गेट रिडिस्ट्रीब्युटेड बिटवीन द कोलाइडिंग ऑब्जेक्ट. म्हणजे ज्या दोन वस्तूमध्ये टक्कर झालेली असते ते रिडिस्ट्रीब्युटेड केल्या जाते, दोन्ही याच्यामध्ये रिडिस्ट्रीब्युट वाटप केल्या जाते दोन्ही कोलिजनच्या याच्यामध्ये. द मोमेंटम ऑफ वन ऑब्जेक्ट डिक्रीजेस, that of the other increases. Thus we can also state the corollary as follows: when two objects collide, the total momentum before collision is equal to the total momentum after collision. In order to understand this principle, let us consider the example of bullet fire from a gun. तुम्हाला माहिती असेल बुलेट फायर फ्रॉम ए गन. हे या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या की लुक ॲट द पिक्चर. काय घडते आहे या ठिकाणी, एक तोफ आहे छोटी. ही तोफ काय करते आहे बघा, जितकं ती बल काय करते आहे बघा तुम्ही, फॉरवर्ड मुव्हिंग बुलेट कॉजेस द गन टू मूव्ह बॅकवर्ड आफ्टर फायरिंग. म्हणजे ती परत पहा ती जितका फोर्स तिकडे गेलाय आणि काही काय झालेलं आहे, बॅकवर्ड आलेलं आहे. दस द फॉरवर्ड मुव्हिंग बुलेट कॉजेस द गन टू मूव्ह बॅकवर्ड. फॉरवर्ड पुढे जितकी गन ते जाणार, काही मागे पण येणार. धिस बॅकवर्ड मोशन, ही जे बॅकवर्ड मोशन आहे, लुक ॲट दिस अगेन, धिस बॅकवर्ड मोशन ऑफ द गन इज कॉल्ड इट्स रिकॉईल. त्यालाच काय म्हटलं जाते, रिकॉईल. द व्हेलॉसिटी ऑफ रिकॉईल v2. यालाच काय म्हटलं जातं, व्हेलॉसिटी ऑफ इज v2. ओके. तर हे आपण या ठिकाणी पाहिलं की कशा पद्धतीनं आपण हे व्हेलॉसिटी बॅकवर्ड मोशन जे आहे रिकॉईलची, तर व्हेलॉसिटी रिकॉईल व्ही काय m1 v1 प्लस m2 v2 इज इक्वल टू 0. ओके. तर हे आपण एक्झाम्पल या ठिकाणी पाहिलं. अँड यू ऑल्सो लुक अनदर एक्झाम्पल फॉर धिस. इथे बघा तुम्ही, कार आहे आणि ट्रक आहे. दोघांचं जेव्हा कोलिजन होते, व्हॉट हॅपन, ट्रकचं जे मास आहे 3000 अँड मास ऑफ कार इज 1000. त्याची व्हेलॉसिटी किती राहणार आहे, -20 आहे. मग त्या आफ्टर कोलिजन काय होणार आहे बघा, बिफोर कोलिजन अँड आफ्टर कोलिजन. ओके. देन लेट अस वी लर्न अगेन द एक्झाम्पल ऑफ धिस ए स्मॉल क्रॅकर्स और बॉम्ब, वी कॅन से दॅट. म्हणजे सुरुवातीला बघा तुम्ही त्याला, म्हणजे आग लागल्यानंतर काय होणार आहे, त्याची व्हेलॉसिटी काय आहे आणि त्यानंतरची व्हेलॉसिटी काय आहे आणि त्याचं मास काय असते. इट इज रिलेशन बिटवीन इनिशियल अँड फायनल, म्हणजे बिफोर कोलिजन अँड टोटल मोमेंटम बिफोर कोलिजन इज इक्वल टू द टोटल मोमेंटम आफ्टर कोलिजन. यू ऑल्सो लुक दॅट न्यूटन्स क्रॅडल मॉडेल. हिअर इज ए न्यूटन्स क्रॅडल. Total momentum and total energy is here conserved. For a collision occurring between object A and B in an isolated system, the total momentum of two objects before the collision is equal to the total momentum after collision. Okay, this is cradle model, Newton's cradle model. You also learn from this conservation of momentum. You also look that. So conservation of momentum, the law of conservation of momentum state that if no external force is acting on a system, the total linear momentum will remain constant. Means momentum before collision is equal to momentum after collision. Okay, do you understand this law of conservation of momentum? Okay.